लेक्चर मध्ये आपण स्ट्रेसेस बघितले, त्यानंतर टाइप्स ऑफ स्ट्रेसेस मध्ये लक्षात आपण 3 टाइप्स बघितले. देयर आर दी टेन्साइल स्ट्रेसेस, दॅट इज ऑल्सो कॉल्ड एज लॉंगिट्युडिनल स्ट्रेस. त्यानंतर काय बघितलं, व्हॉल्यूम स्ट्रेस, आणि त्यानंतर तिसरा बघितला दॅट इज कॉल्ड एज द शियर स्ट्रेस. हे तिन्ही स्ट्रेसेस बघितले लक्षात द्या. त्यानंतर आपण त्याचे फॉर्म्युले तयार केले, त्याच्यावरून फॉर्म्युले लक्षात द्या, त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन बघितलं. आणि त्यानंतर आपण काल जाताना स्ट्रेनला स्टार्ट केलं होतं. स्ट्रेन बद्दल लक्षात जस्ट आपण 2 मिनिटात बघू आणि पुढे कंटिन्यू करू. ज्यांनी पाठीमागचं लेक्चर लक्षात बघितलं नाहीये त्यांनी ते पाठीमागचं लेक्चर लक्षात पहिल्यांदा बघून घ्या. लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली. स्ट्रेन बद्दल सांगतो लक्षात द्या. स्ट्रेन काय म्हणलं लक्षात द्या, स्ट्रेन इज द रेशो ऑफ, कोणाचा रेशो लक्षात द्या, चेंज इन अ डायमेन्शन पर युनिट ओरिजिनल डायमेन्शन. आज परत त्याचा लक्षात सिग्निफिकन्स येणार आहे, त्यावेळेस ते आपण परत बघायला स्टार्ट करू. बघा आपण नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करतो. काय म्हणतोय, टाइप्स ऑफ स्ट्रेन्स. बघा त्याच्यामध्ये पहिलं सिंपल स्टेटमेंट, देयर आर 3 टाइप्स ऑफ स्ट्रेन्स. काय म्हणतो बघा, देयर आर 3 टाइप्स ऑफ स्ट्रेन्स. ते म्हटलं लक्षात एक एक टाइप आपण बघायला स्टार्ट करू. एक फक्त सिंपल स्टेटमेंट करतोय लक्षात द्या की जसे एखाद्या टाइप्स ऑफ स्ट्रेस होते एखाद्या त्याची सिमिलर एखाद्या टाइप्स ऑफ स्ट्रेन्स आहे. तर त्याला काय आपण पहिला स्टेप स्टार्ट करू. इट इज कॉल्ड ॲज द टेन्साइल स्ट्रेन. काय म्हणते बघा, इट इज कॉल्ड ॲज द टेन्साइल स्ट्रेन. काही वेळा एखाद्याला लॉंगिट्युडिनल स्ट्रेन पण म्हटलं जातं. इट इज द टेन्साइल स्ट्रेन. काही वेळा काय म्हणतो एखाद्या लॉंगिट्युडिनल स्ट्रेन पण म्हटलं जातं. बघा त्या लक्षात द्या, याची ज्यावेळेस आपण फॉर्म्युला तयार करणार आहे खाली लिहितो लक्षात द्या, इज इक्वल टू आपल्याकडे ओरिजिनल फॉर्म्युला काय लक्षात द्या, चेंज इन डायमेन्शन पर युनिट ओरिजिनल डायमेन्शन. स्ट्रेनचा फॉर्म्युला काय बघा लक्षात द्या, स्ट्रेनचा फॉर्म्युला इकडे लिहितो वाटल्यास मी, स्ट्रेन इज इक्वल टू चेंज इन डायमेन्शन. काय बघा, चेंज इन डायमेन्शन शॉर्टकट मध्ये लिहितो आपण, चेंज इन डायमेन्शन टू द ओरिजिनल डायमेन्शन. ओरिजिनल डायमेन्शन. आणि आता आपण मेन अंडरस्टँडिंग कडे येऊ. काय बघा, लॉंगिट्युडिनल किंवा एखाद्या टेन्साइल स्ट्रेन असेल तर कुठल्या डायमेन्शन मध्ये चेंज होतो, दॅट इज चेंज इन अ लेंथ. म्हणजेच काय म्हणायला पाहिजे आपल्याला, न्यूमरेटरला चेंज इन डायमेन्शनच्या ठिकाणी काय लिहिणार आपण, चेंज इन लेंथ. चेंज इन डायमेन्शनच्या ठिकाणी काय लिहितो एखाद्या, चेंज इन अ लेंथ डिवाइड बाय काय एखाद्या इकडं ओरिजिनल डायमेन्शन. ओरिजिनल डायमेन्शन म्हणजे कुठली डायमेन्शन, दॅट इज द ओरिजिनल लेंथ. सो ओरिजिनल लेंथ, ओरिजिनल लेंथ. बघा, चेंज इन अ लेंथ टू द ओरिजिनल लेंथ. त्याला एखाद्या सिम्बॉलच्या फॉर्मॅटमध्ये मेन्शन करतो आपण. कन्सिडर करा चेंज इन अ लेंथ दॅट इज डीएल. कधी पण माहिती आहे एखाद्या आपल्याला डी स्टँड्स फॉर द स्मॉल. काय म्हणतो एखाद्या, चेंज इन अ लेंथ दॅट इज स्मॉल लेंथ डिवाइड बाय ओरिजिनल लेंथ. कन्सिडर एल इज द लेंथ. म्हणजेच काय एखाद्या टेन्साइल स्ट्रेन इज इक्वल टू काय म्हणताय, चेंज इन अ लेंथ टू द ओरिजिनल लेंथ दॅट इज डीएल बाय एल. काय म्हणतो बघा, टेन्साइल स्ट्रेन दॅट इज द लॉंगिट्युडिनल स्ट्रेन. इट इज द रेशो ऑफ, कोणाचा रेशो आहे, चेंज इन अ लेंथ टू द ओरिजिनल लेंथ. त्याला आपण सिम्बॉलच्या फॉर्मॅटमध्ये मेन्शन करतोय, दॅट इज डीएल बाय एल. याच्यावर थोडं आणखी क्लिअर होईल लक्षात द्या, ज्या आपल्या आवडत्या 2 गोष्टी दॅट इज एसआय युनिट आणि डायमेन्शन. काल पण लक्षात द्या बोललोय, आणखी एकदा क्लिअर करू. डीएल पण काय लक्षात द्या लेंथच आहे, एल पण काय लक्षात द्या लेंथच आहे. याचा अर्थ काय लक्षात द्या, दोघांच्या डायमेन्शन काय होतील लक्षात द्या, कॅन्सल होतील. आणि दोघांच्या डायमेन्शन कॅन्सल होताना लक्षात द्या एसआय युनिट पण काय लक्षात द्या, कॅन्सल होऊन जाईल लक्षात द्या. देअरफॉर काय म्हणता येईल द्या, कुठला पण स्ट्रेन असू द्या लक्षात द्या. याच्याबद्दल फक्त एक मेन्शन करतोय या टाइपसाठी, पण लक्षात द्या हे जे कन्क्लुजन सांगतोय दीज आर ट्रू फॉर ऑल टाइप्स ऑफ स्ट्रेन्स. काय स्टेटमेंट करतोय बघा लक्षात द्या, स्ट्रेन दॅट इज टेन्साइल स्ट्रेन और लॉंगिट्युडिनल स्ट्रेन इज ए फर्स्ट इज डायमेन्शन लेस क्वांटिटी. काय म्हणतोय बघा, टेन्साइल स्ट्रेन और longitudinal strain is a dimensionless quantity and this is applicable for remaining 2 types of strain. बघा, dimensionless quantity कशाला म्हणतो एखाद्या, ज्या क्वांटिटीला डायमेन्शन्स असणार नाही. ज्या क्वांटिटीला डायमेन्शन्स नाही दॅट इज कॉल्ड ॲज द डायमेन्शनलेस क्वांटिटी. परत या क्वांटिटीला एखाद्या युनिट पण असत नाही, देअरफॉर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द युनिटलेस क्वांटिटी. देअरफॉर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द युनिटलेस क्वांटिटी. एकदम सिंपल अंडरस्टँडिंग आहे लक्षात. फक्त काय लक्षात काय ठेवणे, चेंज इन डायमेन्शन पर युनिट ओरिजिनल डायमेन्शन. टेन्साइल स्ट्रेन आहे म्हणून काय फक्त लेंथ, आणि बस लक्षात बाकीच्या गोष्टी ऍज इट इज आहे. तर आपण नेक्स्ट टाइपला स्टार्ट करतोय. ठीक आहे. सो नेक्स्ट टाइप ऑफ स्ट्रेन दॅट इज द व्हॉल्यूम स्ट्रेन. परत लक्षात येतच, चेंज इन डायमेन्शन टू द ओरिजिनल डायमेन्शन. त्याच्या नावातच आहे बघा लक्षात द्या, व्हॉल्यूम. म्हणजेच काय लक्षात द्या, चेंज इन अ व्हॉल्यूम पर युनिट ओरिजिनल व्हॉल्यूम. बघा आता लक्षात द्या, एक अंडरस्टँडिंगचं मेथड समजून घ्या लक्षात द्या. पहिला लक्षात द्या आपल्याला टाइप समजून घेताना वेळ लागला. दुसरा मात्र लक्षात द्या डायरेक्ट काय लक्षात द्या, व्हॉल्यूम स्ट्रेन आहे, चेंज इन डायमेन्शन नथिंग बट द चेंज इन व्हॉल्यूम दॅट इज डीव्ही आणि ओरिजिनल व्हॉल्यूम इज द व्ही. बस लक्षात द्या, दिस इज द क्लिअर कट. बाकी काही जास्त विचार करण्याची गरज नाही. ठीक आहे.
थर्ड टाईपला स्टार्ट करतो एखाद्या खूप वेगळा आहे लक्षात द्या हा टाईप. म्हणजे जे आपण रेग्युलर एखाद्या स्ट्रेनची डेफिनेशन बघितली दॅट इज चेंज इन अ डायमेन्शन पर युनिट ओरिजिनल डायमेन्शन. डायरेक्टली तसं नाही एखाद्या, थोडा चेंज होतो एखाद्या. आणि काय चेंज होतं एखाद्या ते बघायला स्टार्ट करू. पहिल्यांदा त्याची डेफिनेशन सांगतो लक्षात द्या, ते लक्षात ठेवायची काही गरज नाहीये. त्याला एक्सप्लेन केलं लक्षात द्या की तुमच्या ऑटोमॅटिक लक्षात राहायला स्टार्ट होईल. काय म्हणतो बघा, शिअर स्ट्रेंथ इज द रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंट. काय म्हणतो बघा, शिअर स्ट्रेंथ इज द relative displacement of any layer. Relative displacement of any layer to the distance between moving layer and fixed layer. बघा एवढं सिंपल नाहीये लक्षात द्या की डायरेक्ट वर्डिंग दिलं जाईल आणि डायरेक्ट समजायला लक्षात द्या. ज्यावेळेस आपण डायग्राम बघायला स्टार्ट करून लक्षात द्या तर त्यावेळेस एक एक गोष्ट डिटेलमध्ये समजायला स्टार्ट होईल. परत एकदा सांगतो, जस्ट लक्षात ठेवा. शिअर स्ट्रेंथ काय म्हणतो लक्षात द्या, इट इज डिफाइंड ॲज और इट इज द रेशो ऑफ, कोणाचा रेशो लक्षात द्या, रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंट ऑफ एनी लेयर टू द डिस्टन्स बिटवीन मुव्हिंग लेयर अँड फिक्स लेयर. आता काही गोष्टी समजण्यासाठी सोप्या आहेत लक्षात द्या. बघा काही काय ऐकलंय लक्षात द्या, डिस्प्लेसमेंट ऑफ लेयर. एखादा लेयर असेल एखाद्या सरफेसचा आणि तो काय एखाद्या मुव्हत असेल, त्यांनी मुव्हत असेल याचा अर्थ काय, इट कंटेन्स द डिस्प्लेसमेंट. आणि दुसरं काय एखाद्या डिस्टन्स बिटवीन, काय करायचं एखाद्या डिस्टन्स काढायचंय. ऑब्व्हियस एखाद्या डिस्टन्स काढायचं म्हणल्यानंतर दोन गोष्टीमधलं डिस्टन्स काढावं लागेल. तर ते दोन गोष्टीमधलं डिस्टन्स कुठल्या कुठल्या एखाद्या मुव्हिंग लेयर अँड फिक्स लेयर. दोन लेयर आहेत लक्षात द्या, यांच्यामधलं काय करायचं लक्षात द्या, आपल्याला डिस्टन्स काढायला स्टार्ट करायचंय. हे ज्यावेळेस एखाद्या कम्प्लीट होईल एखाद्या तर त्यावेळेस डिटेल अंडरस्टँडिंग आलेलं असेल. खूप काळजीपूर्वक लक्षात द्या, काय काय करतोय लक्षात द्या, त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट असू द्या. बरं लक्षात द्या, आपण 3 डायमेन्शन फिगर लक्षात द्या, त्याचं कन्वर्जन 2 डायमेन्शन मध्ये करतोय आणि काय काय होते ते डिटेल मध्ये सांगतोय. बघा 3 डायमेन्शन फिगर काढतोय. कन्सिडर दिस आज द क्यूब. त्याला क्यूब म्हणा किंवा लक्षात द्या क्यूबॉइड जरी म्हटलं तरी चालेल. हा सरफेस लक्षात द्या, आपण लक्षात द्या शिअर स्ट्रेस किंवा शिअर स्ट्रेस मध्ये बघितलं लक्षात द्या, कुठली पण क्वांटिटी एखाद्या शेप चेंज रिलेटेड असेल तर त्याच्यावर जो फोर्स ऍक्ट होतो दॅट फोर्स इज द टॅन्जेन्शियल. आपण कन्सिडर करू एखादा हा सरफेस आहे, त्याला एबीसीडी नाव देऊ. दिस सरफेस इज द एबीसीडी. आणि हा जो सरफेस आहे एखाद्या, या सरफेसवर वरच्या जो अबोव सरफेस आहे एखाद्या, त्या सरफेसवर काय एखाद्या आपण टॅन्जेन्शियल फोर्स ऍक्ट करतोय बघा इन दिस डायरेक्शन. सो दिस द टॅन्जेन्शियल फोर्स. आणि त्याच्यामुळे एखाद्या काय काय होतंय ते काय करतोय एखाद्या आपण 2 डायमेन्शन मध्ये मेन्शन करतोय. तर व्यवस्थित इमॅजिन करा काय काय होतंय ते. सो दिस इज द लेयर. याच्यावर काय करतोय एखाद्या आपण टॅन्जेन्शियल फोर्स अप्लाय करतोय बघा व्यवस्थित. सो दिस इज द टॅन्जेन्शियल फोर्स. बघा आपण शेअर क्वांटिटी बद्दल डिटेल मध्ये बघितलंय. शेअर क्वांटिटी जर ऍक्ट झाल्या एखाद्या किंवा शेअर स्ट्रेस जर ऍक्ट झाला एखाद्या, देअर इज चेंज इन अ ओनली शेप. म्हणजे काय एखाद्या साईज मध्ये चेंज नाही होणार आणि जो शेप मध्ये चेंज होतोय एखाद्या तो मी काय एखाद्या डॉटेड लाईन दाखवतोय बघा. त्याला आपण नावं परत त्याच फॉर्मॅट मध्ये देऊ. कन्सिडर दिस आज द ABCD. तुम्ही कुठल्याही द्या लक्षात द्या, असेच द्यावे तसं काही नाही. ABCD. आता लक्षात द्या याच्यावर टॅन्जेन्शियल फोर्स अप्लाय केल्यानंतर एखादा हा जो ग्राउंड फ्लोअरचा आहे एखादा तो ऍज इट इज राहतो. म्हणजे जो फ्लोअरला आहे एखाद्या तो ऍज इट इज राहणार आहे लेअर. फक्त काय एखाद्या जो वरचा लेअर आहे तो काय एखाद्या फक्त पुढे मूव्ह होणार आहे. सो ए जो पॉइंट एखाद्या इट मूव्ज इन ऍट अ नेक्स्ट पोझिशन, त्याला काय म्हणतो मी A डॅश. दुसरा जो पॉइंट एखाद्या B तो काय एखाद्या करस्पॉन्डिंग तेवढ्या डिस्टन्सने पुढे मूव्ह होत, दॅट इज कॉल्ड ॲज अ B डॅश. आणि याच्यामध्ये समजून घ्या लक्षात द्या ओरिजिनल पोझिशन ऑफ द फेस और सरफेस दॅट इज ABCD आणि न्यू पोझिशन ऑफ द सरफेस दॅट इज A डॅश B डॅश CD. याच्यावर लक्षात द्या 2 अंडरस्टँडिंग समजतात आपल्याला, जे आपण लक्षात द्या ओरिजिनल डेफिनेशन मध्ये बघितले होते. एखाद्या काय म्हटलं होतं आपल्याकडे 2 लेअर आहेत. कुठले कुठले लेअर, एक मुव्हिंग लेअर, दुसरा काय लक्षात द्या फिक्स लेअर. कुठला मुव्हिंग लेअर दिसायला लक्षात द्या AB जो लेअर आहे लक्षात द्या तर तो काय लक्षात द्या मूव्ह झालाय. त्याची नवीन पोझिशन काय आली A डॅश B डॅश. देअरफॉर मुव्हिंग लेअर इज द A डॅश B डॅश. दुसरा ऑटोमॅटिक समजायला काही हरकत नाही लक्षात द्या, त्याला DC म्हणा किंवा CD म्हणा. हा लेअर बघा लक्षात द्या ऍज इट इज आहे, तो काही मूव्ह नाही झालेला. सो इट इज कॉल्ड ॲज अ फिक्स लेअर. म्हणजे लक्षात द्या क्लिअर झालंय. आपण मुव्हिंग लेअर क्लिअर केलं, फिक्स लेअर पण क्लिअर केलं. आता काय क्लिअर करायचं आपल्याला रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंट ऑफ एनी लेअर. लक्षात द्या लेअर कुठला मूव्ह व्हायला लक्षात द्या, कुठला लेअर मूव्ह होतोय दॅट इज मुव्हिंग लेअर. त्याला नाव काय दिलंय आपण AB. हा लेअर काय लक्षात द्या मूव्ह होतोय, त्याची काय बघायची आपल्याला रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंट. म्हणजे तो काय किती डिस्टन्सनी मूव्ह होतोय लक्षात द्या तर ते आपल्याला बघायचं.
तर बघा लक्षात द्या हे जे डिस्टन्स दिसायला काय बघा ए टू ए डॅश, ए टू ए डॅश अगोदर पोझिशन काय होती लक्षात द्या ए, न्यू पोझिशन काय झाली ए डॅश, म्हणजेच काय लक्षात द्या ए टू ए डॅश ही जी लक्षात द्या डिस्प्लेसमेंट आहे दॅट इज कॉल्ड ॲज द रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंट. बघा परत एकदा सांगतोय डेफिनेशन लक्षात नाही ठेवायची, जेवढ्या पण नवीन कन्सेप्ट आल्या होत्या लक्षात द्या सगळ्याच्या सगळ्या क्लिअर झाल्या असतील. 1 मिनिटामध्ये परत एकदा सगळं सांगतोय काळजीपूर्वक लक्षात द्या. आपल्या लक्षात काय काय ठेवायचं, पहिली गोष्ट काय लक्षात द्या मुव्हिंग लेअर कुठला आहे, फिक्स लेअर कुठला आहे. मुव्हिंग लेअर कुठला लक्षात द्या ए बी होता लक्षात द्या, त्याची नवीन पोझिशन तयार झाली ए डॅश बी डॅश, सो दिस कॉल्ड ॲज द मुव्हिंग लेअर. फिक्स लेअर कुठला लक्षात द्या सी डी जो लेअर आहे लक्षात त्याची पोझिशन ॲज इट इज, सो सी डी इज कॉल्ड ॲज द फिक्स लेअर. त्यानंतर आता दुसरं काय बघितलं लक्षात द्या रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंट ऑफ एनी लेअर. रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंटचा अर्थ काय लक्षात द्या तो लेअर मूव्ह होणार आहे. आता कुठला लेअर मूव्ह झालाय ए बी हा लेअर मूव्ह झालाय कुठल्या पोझिशनला ए डॅश बी डॅश, सो ए टू ए डॅश हे क्लिअर लक्षात ठेवा. ए टू ए डॅश जेवढं आहे तेवढंच काय लक्षात द्या बी टू बी डॅश पण आहे, म्हणजेच काय लक्षात द्या ए टू ए डॅश ची जी डिस्प्लेसमेंट झाली लक्षात द्या किंवा त्याचं जे डिस्टन्स आहे शॉर्टेज डिस्टन्स दॅट इज नथिंग बट द रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंट. लक्षात या सगळ्या टर्म क्लिअर झालं, फक्त आता लक्षात त्याला आपल्याला सिम्बॉलच्या फॉर्मॅटमध्ये मेन्शन करायचं. कन्सिडर करा हे जे डिस्टन्स आहे लक्षात द्या एडी डिस्टन्स दॅट इज कॉल्ड ॲज द एच. बघा हे बघितल्यानंतर लगेच लक्षात यायला पाहिजे हा जो वरचा लेअर आहे दिस इज कॉल्ड ॲज द मुव्हिंग लेअर, हा जो खालचा लेअर आहे दिस कॉल्ड ॲज द फिक्स लेअर. हे जे दिसायला लक्षात आहे एच इज द डिस्टन्स बिटवीन कोणामधलं एच इज द डिस्टन्स बिटवीन मुव्हिंग लेअर अँड फिक्स लेअर. त्यानंतर बघा एच इज द डिस्टन्स बिटवीन मुव्हिंग लेअर अँड फिक्स लेअर, आणि तीच लक्षात व्हॅल्यू आपण इथं पुट करतोय. आणि दुसरं काय लक्षात आता रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंट ऑफ एनी लेअर, तर ही जी व्हॅल्यू लक्षात आहे ए टू ए डॅश त्याला काहीतरी आपण सिम्बॉलिकली नाव देऊ. हे जे डिस्टन्स आहे कन्सिडर दिस ॲज द एक्स, म्हणजेच काय लक्षात द्या ही व्हॅल्यू एक्स आली, ही व्हॅल्यू काय एच आहे, आणि त्याच्यावर लक्षात आपल्याला पुढे कंटिन्यू करता येईल. मी तुम्हाला एक वर दाखवतो इकडे इज इक्वल टू काय म्हणता येईल बघा रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंट ऑफ एनी लेअर. त्याला पहिल्यांदा आपण नोटेशनच्या फॉर्मॅटमध्ये लिहू ए टू ए डॅश दॅट इज ए डॅश डिवाइड बाय काय बघा डिस्टन्स बिटवीन मुव्हिंग लेअर अँड फिक्स लेअर दॅट इज एडी. तर ते एडी ला एडी ॲज इट इज लिहिलं इज इक्वल टू ए टू ए डॅश ची व्हॅल्यू काय लक्षात द्या एक्स, सो दिस इज द एक्स. त्यानंतर एडी ची व्हॅल्यू काय लक्षात द्या एच, सो दिस इज द एच. बघा सुरुवातीला खूप अवघड वाटत होतं लक्षात द्या की डेफिनेशन कशा फॉर्मॅटमध्ये, पण थोडे वेगळी कन्सेप्ट आहे लक्षात द्या. तर आता हे क्लिअर व्हायला काय हरकत नाही. हे जर लक्षात क्लिअर झालं असेल लक्षात द्या तर त्याच्यामध्ये आपण आणखी थोडी अंडरस्टँडिंग वाढू, त्याच्यावरून तुम्हाला आणखी समजायला स्टार्ट होईल. बघा लक्षात द्या थोडं मॅथमॅटिक्स आहे लक्षात द्या, त्याच्यातले जे एक पोझिशन आहे ए डॅश डी हे जर बघितलं लक्षात द्या काळजीपूर्वक दिस इज लुक्स लाईक अ ट्रायंगल, म्हणजे लक्षात द्या ए डॅश डी हा काय ट्रायंगल आहे. इथं जो अँगल आहे लक्षात द्या दॅट इज द राईट अँगल, म्हणजेच काय लक्षात द्या हा राईट अँगल ट्रायंगल आहे. ए डॅश डी इट इज द राईट अँगल ट्रायंगल. राईट अँगलच्या अपोजिट साइड दॅट इज कॉल्ड ॲज द हायपोटेनस, सो ए डॅश डी. ए डॅश इट इज द समजा याला जर मी अँगल म्हटलं थीटा, सो ए डॅश इज द अपोजिट साइड, ए डी इट इज द ऍडजस्टंट साइड अँड ए डॅश डी इज द हायपोटेनस. हे जर लक्षात थोडं बघितलं तर लक्षात द्या थोडं ट्रिगोनॉमेट्री वापरायला लागेल आपल्याला. तर ट्रिगोनॉमेट्रीचं लक्षात एक व्हॅल्यू सांगतो इथूनच काढून लक्षात द्या टॅन थीटा. ट्रिगोनॉमेट्रीमध्ये टॅन थीटा सगळ्यांना माहित असेल लक्षात द्या, तरी पण आपण एकदा क्लिअर करू. टॅन थीटा इज द अपोजिट साइड बाय ऍडजस्टंट साइड. अपोजिट साइड काय होती बघा ए टू ए डॅश, ऍडजस्टंट साइड काय ए डी. अपोजिट साइड दॅट इज ए डॅश, ऍडजस्टंट साइड दॅट इज ए डी. ए डॅश and adjacent side that is AD. So A to A dash ची व्हॅल्यू काय आली लक्षात द्या x डिवाइड बाय AD that is h tan theta. आता थोडं विचार करायला स्टार्ट करा. इकडे पण x बाय h आहे, कोणाची व्हॅल्यू लक्षात द्या दॅट इज द शिअर स्ट्रेन. त्या वेळेला शिअरिंग स्ट्रेन पण म्हटलं जातं. इकडे काय बघा tan थीटाची पण व्हॅल्यू काय x बाय h आहे. याचाच अर्थ काय लक्षात द्या हे x बाय h आहे ना लक्षात द्यायला रिप्लेस करू शकतो मी. कशाने रिप्लेस करता येईल आपल्याला tan थीटाने. देअरफोर काय म्हणता लक्षात द्या शिअर स्ट्रेनचा लक्षात द्या नवीन फॉर्म्युला तयार झाला आणि अंडरस्टँडिंग बऱ्याच वेळा वापरली जाते दॅट इज शिअर स्ट्रेन इज इक्वल टू टॅन थीटा. शिअर स्ट्रेन इज इक्वल टू टॅन थीटा. बघा लक्षात द्या आपण 3 फॉर्म्युलाकडे गेलो लक्षात द्या एकाच कन्सेप्ट साठी. काय काय बघा शिअर स्ट्रेन पहिली सिंपल डेफिनेशन दॅट इज रिलेटिव्ह डिस्प्लेसमेंट ऑफ एनी लेअर टू द डिस्टन्स बिटवीन मुव्हिंग लेअर अँड फिक्स लेअर. त्याच्यावर लक्षात द्या डायग्राम काढली, त्याचं एक्सप्लेनेशन केलं आणि त्याच्यावर लक्षात द्या पहिला फॉर्म्युला आला दॅट इज शिअर स्ट्रेन इज इक्वल टू एक्स बाय एच. त्याला लक्षात द्या आपण काय थोडं मॉडिफाय केलं लक्षात द्या ट्रायंगल मधले मॉडिफिकेशन अप्लाय करून, म्हणजे थोडं काय ट्रिगोनॉमेट्रीचा यूज केला. त्याच्यावर काय आलं टॅन थीटा इज इक्वल टू एक्स बाय एच
एक्स बाय एच ला आपण रिप्लेस केलं दॅट इज शिअर स्ट्रेन इज इक्वल टू टॅन थिटा. त्याला लक्षात द्या, आपल्याला आणखी थोडं एक्सप्लेन करायचं ते फक्त आपण कंटिन्यू करू. सो शिअर स्ट्रेनचा काय फॉर्म्युला लक्षात द्या, शिअर स्ट्रेन इज इक्वल टू टॅन थिटा. त्याच्यामध्ये लक्षात द्या एक अप्रॉक्सिमेशन लक्षात द्या किंवा अंडरस्टँडिंग बहुत लक्षात द्या. काही वेळा काय लक्षात द्या, हा जो अँगल आहे लक्षात द्या थिटा, त्याची व्हॅल्यू काय असते लक्षात द्या स्मॉल, आणि त्याच्यामध्ये लक्षात थोडं ट्रिगोनोमेट्री अप्लाय करायला लागतं. काय कंडिशन सांगतो लक्षात द्या, काय म्हणता येईल लक्षात द्या, इकडे बघूत आपण. वेन थिटा इज स्मॉल, थिटाची व्हॅल्यू काय असेल लक्षात द्या स्मॉल असेल. थिटा इज स्मॉल अर्थात कन्सिडर करा लक्षात द्या थिटा मस्ट बी न रेडियन. थिटा कशामध्ये असायला पाहिजे लक्षात द्या, रेडियन मध्ये असायला पाहिजे, आणि थिटाची व्हॅल्यू कशी असेल लक्षात द्या स्मॉल. त्यावेळेस काय होतं लक्षात द्या, टॅन थिटा इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू थिटा. काय म्हणतोय, टॅन थिटा अप्रॉक्सिमेटली इक्वल टू थिटा. आणि त्याच्यावरून लक्षात द्या आपल्याला शिअर स्ट्रेनचा फॉर्म्युला आणखी मॉडिफाय होऊन भेटेल, दॅट इज शिअर स्ट्रेन इज इक्वल टू काय भेटते बघा, शिअर स्ट्रेन इज इक्वल टू दॅट इज थिटा. शिअर स्ट्रेनची व्हॅल्यू काय लक्षात द्या थिटा. आणि एक लक्षात द्या फक्त कन्फ्युजिंग स्टेटमेंट आहे लक्षात द्या, ते तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल. आपण आतापर्यंत काय म्हणलं लक्षात द्या, स्ट्रेन इज अ युनिटलेस अँड डायमेन्शनलेस क्वांटिटी. पण काही वेळा लक्षात द्या शिअर स्ट्रेन, कारण थिटाचा युनिट आहे लक्षात द्या, थिटा इज मेजर्ड इन अ रेडियन. तर काही वेळा लक्षात द्या शिअर स्ट्रेनचा एसआय युनिट सांगितलं जातं, दॅट इज द रेडियन. तर लक्षात द्या जनरल जर क्वेश्चन विचारला आपल्याला स्ट्रेन इज अ, तर त्यावेळेस डिफॉल्ट लिहा लक्षात द्या डायमेन्शनलेस अँड युनिटलेस क्वांटिटी. पण जर काही वेळा जर विचारलं लक्षात द्या शिअर स्ट्रेन इज मेजर्ड इन, तर काय त्यावेळेस जर काही ठिकाणी जर रेडियन आला असेल काय तर त्यावेळेस त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करायची गरज पडेल. पण परीक्षेमध्ये काय या कॉम्प्लेक्सिटीवर काय डायरेक्ट क्वेश्चन नाही विचारला जाणार काय, त्याच्यावर काही घाबरण्याची गरज नाही.